सर्वांना हरे कृष्ण. तुम्ही अनम्यूट करून हरे कृष्ण म्हणू शकता. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. चालेल. हरे आता कृष्ण. हरे कृष्णा क्षितिजा. चालेल. चला आपण आता चालू करूया. हरे कृष्णा. मी मंगलाचरण म्हणते आणि महाअध्याय चालू करूया. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकम्. नम ओम विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन् इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चातदेशतारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगतपते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. सर्वांचं स्वागत आहे. आज आपण 12वा अध्याय भक्ती योग शिकणार आहोत. तर अध्याय चालू करण्या अगोदर ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता सांगते आणि ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही भगवद्गीता ऐकता त्या शिशी राधा गोविंदांना आपण जिकडे आहोत तिकडनं साष्टांग नमस्कार करूया आणि त्यांचे आशीर्वाद घेऊया. कृष्ण कृपामूर्ती श्रील प्रभुपाद ज्यांनी आपल्यासाठी सोप्या शब्दात गीता लिहून ठेवली, त्यांच्याशिवाय हा उपक्रम घडू शकला नसता. त्यांना सुद्धा दंडवत प्रणाम. त्यांचे आशीर्वाद घेऊन या अध्यायाचं अध्ययन करूया. नामानिष्ठ प्रभूजी ज्यांनी या स्लाइड्स तयार केल्या आणि प्रेमा माताजी ज्यांनी मला ट्रेनिंग दिलं, त्या दोघांनाही माझा साष्टांग नमस्कार. माझे को होस्ट ऍडमिन मराठीची टेक्निकल टीम त्यांच्या सहकार्याशिवाय मी हा वर्ग घेऊ शकले नसते. त्यामुळे त्यांना सुद्धा मनापासून धन्यवाद आणि प्रणाम. तर काल आपण काय बघितलं? अर्जुनाला कृष्णाने विश्वरूप दाखवलं, पण त्यांनी विनंती केली आणि विनंती करताना आपण शिकलो की आपल्याला सुद्धा जेव्हा आपण प्रार्थना करतो तेव्हा आपण लक्षात घ्यायचं की आपली पोझिशन सबऑर्डिनेट आहे. अशा तऱ्हेने आपण नम्रपणे विनंती करायची. तर अर्जुनाने विनंती केली, जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही मला तुमचं विश्वरूप दाखवा. तर अशा तऱ्हेने अर्जुनाने प्रार्थना केली आणि मग कृष्ण जो भक्तवत्सल आहे त्याने अर्जुनाला दिव्य दृष्टी दिली आणि आपलं सगळं विराट रूप दाखवलं. आणि हे विराट रूप बघून अर्जुनाने आपला भाव जो आहे तो व्यक्त केला. प्रथम त्याला खूप आनंद झाला, आश्चर्य वाटलं, पण नंतर मात्र तो भयभीत झाला जेव्हा त्यांनी बघितलं की सगळी कौरव सेना कृष्णाच्या मुखात चाललेली आहे आणि कृष्ण त्यांना चिरडून टाकतोय. तेव्हा अर्जुनाने विचारलं की कृष्णा तू कोण आहेस? तेव्हा कृष्णाने उत्तर दिलं की मी काळ आहे. आणि मग त्याच्यानंतर अर्जुनाने जेव्हा बघितलं की आपला मित्र केवढा मोठा आहे तेव्हा त्यांनी क्षमा याचना केली की मी तुला
अनादराने हे कृष्ण, हे यादव अशी हाक मारलेली आहे. एकाच शय्येवर आपण शयन केले आहे, आपण एकत्र जेवलो आहोत. तर अशा प्रकारे मी जे काही अपराध केलेले आहे त्याबद्दल तू मला क्षमा कर. आणि मग अर्जुन विनंती करतो की तू तुझं हे विश्वरूप समाप्त कर, कारण माझं मानसिक संतुलन मी राखू शकत नाहीये. मग प्रथम विश्वरूप समाप्त करून कृष्णाने चतुर्भुज रूप प्रकट केलं आणि मग त्याचं श्याम सुंदर किंवा द्विभुज रूप प्रकट केलं. आणि मग शेवटी कृष्णाने अर्जुनाला सांगितलं की माझं विश्वरूप किंवा माझं हे द्विभुज रूप सुद्धा बघायला खूप अवघड आहे. फक्त जो अनन्य भक्त आहे त्यालाच हे रूप दिसू शकतं, किंवा जो अनन्य भक्त आहे त्यालाच माझी प्राप्ती होऊ शकते. आता हे शेवटचं झालं की अनन्य भक्त जो असतो त्यालाच कृष्ण प्राप्ती होऊ शकते. आता तेव्हापासून 11वा अध्याय संपला आणि 12वा अध्याय सुरू झाला. आता अर्जुनाचे प्रश्न आहे की भक्ती कशी केली पाहिजे, कुठल्या रूपाची केली पाहिजे, विश्वरूपाची की श्याम सुंदर रूपाची. आता हे सगळे प्रश्न अर्जुनाचे कृष्ण सविस्तरपणे उत्तर देणार आहेत. तर आता हा जो 12वा अध्याय आहे त्यात पहिलाच प्रश्न आहे की अव्यक्त निर्विशेष ब्रह्मावर भक्ती करायची की सगुण श्याम सुंदर रूपाची भक्ती करायची. मग हे उत्तर देत असताना कृष्ण भक्तीबद्दल खूप विस्ताराने बोलतो. आणि भक्ती म्हणजे आपल्याला मल्टिपल चॉईस दिलेला आहे. तुम्हाला माहिती आहे ना, 12वीला MCQs असतात, तर त्यापैकी एकच उत्तर बरोबर असतं. पण इकडे मात्र कृष्णाने आपल्याला मल्टिपल चॉईस भक्ती दिली आहे आणि प्रत्येक टिक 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 असं आहे. तर ते पण आपण जाणून घेऊया. आणि मग शेवटी कृष्ण सांगतो त्याला भक्तामध्ये कोणते गुण आवडतात. कुमुद माताजी, मला वाटतं त्या नाही आहेत, मी वाचते. माधवी माताजी, तुम्ही नंतर अनुवाद वाचा. अर्जुन उवाच एवं सतत युक्ता ये भक्ता स्वाम पर्युपासते ये चाप्यक्षरमव्यक्तं तेषां के योगवित्तमाः. माताजी मी अनुवाद वाचू? एक मिनिट, माधवी माताजी आहेत. पण मी श्लोक वाचणार आहे. माधवी माताजी, बरं तू वाच, अनुवाद वाच. अर्जुनाने विचारले कोणते अधिक परिपूर्ण मानले जाते, जे तुमच्या भक्ती सेवेत योग्यरित्या व्यस्त आहेत, किंवा जे अव्यक्त ब्रह्माची पूजा करतात ते अव्यक्त आहेत. तर आता अर्जुनाचा प्रश्न आहे. अर्जुनाला काल विश्वरूपाचं दर्शन झालं आणि आता त्याच्यानंतर परत जरा त्याच्या मनामध्ये गोंधळ झाला. आणि मनामध्ये गोंधळ झाला की लगेच तो कृष्णाला आपली शंका विचारतो. तर त्याला विचारायचं आहे की नक्की जर मला भक्ती करायची असेल तर कुठल्या रूपाची करू, हे जे तुझं काल विश्वरूप दाखवलं त्याची, की सगुण रूपाची श्याम सुंदर जे द्विजभुज रूप आहे त्या रूपाची पूजा करायची. आता तुम्ही मला सांगा की काल तुम्ही विश्वरूप बघितलं, तर प्रथम मला सांगा की अर्जुनाला कृष्णाचं विश्वरूप आवडलं का? हरे कृष्ण, नाही, भीती वाटली. बरोबर, त्याला भीती वाटली. आणि आता हे जे विश्वरूप काल तुम्ही बघितलं
ते या ब्रह्मन रूपाच्या जवळ आहे किंवा ब्रह्मरूपाच्या जवळ आहे की श्याम सुंदर रूपाच्या जवळ आहे? कोण मला सांगेल की कालचं जे विराट रूप होतं ते ब्रह्मरूपाच्या जवळ आहे की सगुण रूपाच्या जवळ आहे? ब्रह्मरूपाच्या जवळ आहे. बरोबर. कारण तिकडे काल विश्वरूप जेव्हा अर्जुनानी बघितलं ते अनंत मुखे अनंत नेत्रे, आणि अर्जुनानी सांगितलं की याला आदी नाहीये, अंत नाहीये, मध्यही नाहीये. तर जणू काय हे ब्रह्म किंवा ब्रह्मन रूपाच्या जवळ आहे. आता अर्जुन जो आहे त्याला कृष्ण त्याचा सखा आहे आणि त्याचा एक नातेसंबंध आहे. तर जेव्हा असं ब्रह्मरूप किंवा विश्वरूप आपण जे म्हणतो, तर तुम्ही मला सांगा त्या ब्रह्मरूपाची किंवा विश्वरूपाची आपल्याला पूजा करायला येते का? सांगा. विद्यामाताची नाही येत. बरं, मग कोण सांगेल का येत नाही ते? कारण आपण हरे कृष्ण शकत नाही. बरं, आणि कोणाला काही सांगायचंय? आपण अपुरे पडू. ते एवढं मोठं रूप आहे की म्हणजे आपण कुठे कुठे पोचणार. बरोबर. म्हणजे जर आपण इकडे मंदिरात जातो, कृष्णाचा अर्च विग्रह असतो, तर आपल्याला माहित असतं आपण हार घेऊन जातो, फळं घेऊन जातो, नारळ घेऊन जातो, वस्त्र घेऊन जातो. पण हे जे विश्वरूप आहे असंख्य मुखे आहेत, असंख्य नेत्रे आहेत, कितीतरी सहस्त्रभुजा आहेत. तर तुम्ही हार किती देणार, कापड किती देणार, तुम्ही फळं सुद्धा किती घेऊन जाणार? तर हा सगळा प्रश्न आहे. त्याच्यामुळे अर्जुनाला हे विश्वरूप भयभीत तर झालेलाच आहे, पण त्याला असं वाटतं या विश्वरूपाबरोबर मी नातच जोडू शकणार नाही. आता तुम्ही मला सांगा, समजा जर मी तुम्हाला सांगितलं देव म्हणजे एक प्रकाश आहे किंवा नाद आहे, तर अशा व्हायब्रेशन बरोबर किंवा प्रकाशाबरोबर तुम्ही कुठलंही नातं जोडू शकता का? सांगा बरं. नातं जोडू शकता का तुम्ही? नाही. नाही, नातं जोडू शकत नाही. तर आता या सर्व कारणांमुळे अर्जुनाचा हा पहिलाच प्रश्न आहे की भक्ती कोणाची करायची, विश्वरूपाची की सगुण रूपाची? हे कृष्णाचं सगुण रूप आहे, जिकडे त्याच्या डोक्यावर मोरपीस आहे, हातामध्ये बासरी आहे, त्याला 2 हात, 2 पाय, 2 नेत्र आहेत. आता आपण ऐकूया. श्री भगवानुवाच मय्यावेश्य मनो ये मां नित्ययुक्ता उपासते श्रद्धया पर्युपेता मे युक्तम तममता. माधवी माताजी वाचा. हरे कृष्ण. धन्य भगवान म्हणाले, ज्याचे मन माझ्या वैयक्तिक स्वरूपावर स्थिर आहे, नेहमी महान आणि दिव्य श्रद्धेने माझी उपासना करण्यात मग्न आहे, तो मी सर्वात परिपूर्ण मानतो. हरे कृष्ण. आता अर्जुनाने हा प्रश्न का विचारला? खरं तर अर्जुनाने 11व्या अध्यायातच सांगितलाय माझा मोह नष्ट झालेला आहे. मग परत हा प्रश्न का विचारतोय की मी कोणत्या रूपाची पूजा करू? कारण अर्जुन जे कृष्णाचं सौम्य रूप आहे, श्यामसुंदर रूप आहे, त्या रूपाकडे अर्जुन अटॅच्ड आहे. त्याला ते रूप खूप आवडतंय. आपला मित्र जो आहे श्याम सुंदर आहे आणि 2 हात, 2 पाय, 2 नेत्र, अगदी आपला मित्र जो आहे तो मित्रच त्याला खूप आवडतोय. आणि आता त्याला कृष्णाकडून, अर्जुनाला कृष्णापासून व्हॅलिडेशन पाहिजे की नक्की काय मला तुझ्या मुखातून ऐकायचंय. म्हणून हा प्रश्न अर्जुनाने विचारलाय. आणि जेव्हा कृष्णाने उत्तर दिलंय
की दोन्ही तऱ्हेने माझी प्राप्ती होऊ शकते, परंतु जे माझ्या सगुण रूपाची भक्ती करतात, ती जी भक्ती आहे ती सर्वात परिपूर्ण आहे. आता दोन तऱ्हेचे भक्त असतात. एक जे असतात ते वैष्णव असतात, ते कृष्णाच्या सगुण रूपाची भक्ती करतात, पूजा करतात. आणि एक जे भक्त असतात ते अव्यक्तवादी असतात किंवा निराकारवादी असतात. ते एक्सेप्ट करत नाहीत की कृष्ण जो आहे त्याला सुद्धा एक स्वरूप आहे. नाही, कारण ते असं म्हणतात की असं कसं आहे की आमचं शरीर जे आहे ते नष्ट होतं, पण कृष्णाचं शरीर नष्टच होत नाही. हे ते काही झाल्याने ते एक्सेप्ट करू शकत नाहीत. म्हणून ते काय म्हणतात की कृष्णाला रूप नाहीये, तो निराकार आहे, अव्यक्त आहे, फॉर्मलेस आहे. आणि ते ब्रह्मज्योतीवर किंवा कृष्णाच्या निराकारावर त्यांची आसक्ती असते. मग आता आपण इकडे पुढे जाऊया आणि कृष्ण सांगणार आहे की जे अव्यक्तवादी असतात, जे माझ्या निराकारावर किंवा ब्रह्मज्योतीवर जे ध्यान करतात, त्यांना सुद्धा माझी प्राप्ती होऊ शकते. आता ऐकूया. हरे कृष्ण. परंतु जे सर्व इंद्रियांचे संयमन करून आणि सर्वांच्या ठाई समबुद्धी ठेवून अव्यक्त इंद्रियातीत सर्वव्यापी, अचित्य, अविकारी, स्थिर आणि अचल अशा परम सत्याच्या निर्विशेष रूपाची पूर्ण उपासना करतात, ते सर्वांच्या हितार्थ संलग्न होऊन शेवटी माझीच प्राप्ती करतात. हरे कृष्ण. म्हणजे तुम्ही निराकार वादी असाल अथवा सगुण रूपाची तुम्ही पूजा करा, दोन्ही तऱ्हेने तुम्हाला कृष्णाची प्राप्ती होऊ शकते. आता ही जी सगुण रूपाची जी पूजा आहे ती कशी आहे, श्रील प्रभुपाद आपल्याला सांगतात की आता आपण कृष्ण मूर्ती असं कधी म्हणत नाही की मी मंदिरात गेले, तिकडे सुंदर कृष्णाची मूर्ती होती. इस्कॉन मध्ये अर्च विग्रह म्हणतात. तर अर्च विग्रह आणि मूर्ती यातला काय फरक आहे? आता जो अर्च विग्रह असतो तर तो परंपरेत जे गुरु असतात त्या गुरुनी या अर्च विग्रहाची स्थापना केलेली असते आणि त्या अर्च विग्रहाला म्हणजे कृष्ण या अर्च विग्रहात स्थित असतो, त्याला प्रार्थना हे गुरु करतात की या अर्च विग्रहामध्ये कृष्णा तुम्ही स्थित व्हा आणि जे कोण भक्त येतील त्या भक्तांचे क्लेश दूर करा किंवा त्या भक्तांचं तुम्ही मार्गदर्शन करा. तर कृष्ण इतका भक्तवत्सल असतो की ते जे परंपरेतले आलेले गुरु आहेत ते शुद्ध भक्त असल्यामुळे कृष्ण लगेच त्यांचं ऐकतो आणि पर्सनली कृष्ण या अर्च विग्रहामध्ये असतो. आणि अशा ठिकाणी मंदिरात गेल्यावर आपण जेव्हा प्रार्थना करतो तेव्हा ती प्रार्थना कृष्ण ऐकत असतो. म्हणून तुम्ही ऐकलं असेल ना, काही जण म्हणतात की हे मंदिर खूपच जागृत आहे. मग ते का जागृत आहे? कारण परंपरेतून आलेलं जी भक्ती आहे किंवा परंपरेतून आलेले जे नियम आहेत त्या नियमांचं पालन केलं जातं आणि अगदी कडक नियम पाळले जातात. जे अर्च विग्रहाची पूजा करतात किंवा ज्यांनी अर्च विग्रहाची स्थापना केलेली आहे ते सुद्धा 16 माळा जप करतात, त्याच्यानंतर भागवतम वाचतात, चैतन्य चरितामृत वाचतात. त्यांनी जसं त्यांच्या गुरुनी लिहून दिलेलं आहे त्याप्रमाणे ते वागत असतात. आणि याच्यामुळे अशा शुद्ध भक्ताच्या हाताने जेव्हा अर्च विग्रहाची स्थापना होते तेव्हा कृष्ण तिकडे पर्सनली हजर असतो आणि प्रत्येक आलेल्या भक्ताची प्रार्थना ऐकतो. आता इकडे
निराकारवादी सांगितलेलं आहे की जे अव्यक्ताची किंवा निराकाराची आराधना करतात त्यांना काय काय करावं लागतं बघा. सर्वांच्या ठाई समबुद्धी ठेवावी लागते आणि सर्वात मुख्य म्हणजे त्यांना इंद्रियांवर खूप संयम ठेवावा लागतो. आणि अशा तऱ्हेने जेव्हा ते उपासना करतात तेव्हा शेवटी माझी प्राप्ती होते. शेवटी म्हणजे आपल्याला असं लक्षात येतं की हा मार्ग काही सोपा नाहीये. आता पुढे कृष्ण तेच आपल्याला सांगणार आहे. कुशांगी. हरे कृष्णा. क्लेशोऽधिगतरस्तेषामव्यक्तास्तक्तचेतसाम् अव्यक्ता हि गतिर्दुःखम् देहवद्भिरव्यपते. हरे कृष्ण. ज्याचे मन परम सत्याच्या अव्यक्त निर्विशेष स्वरूपामध्ये आसक्त झालेले आहे त्यांना प्रगती करणे अतिशय क्लेशदायक आहे. त्या मार्गात प्रगती करणे हे देहधारी जीवांसाठी नेहमीच अतिशय दुष्कर असते. हरे कृष्णा. आता हा जो श्लोक आहे त्याला श्रील प्रभुपादांनी खूप छान तात्पर्य लिहिलंय की आपण बद्ध आत्मा असतो. त्याच्यामुळे आपल्याला असा विचार करणं की मी हे शरीर नाही, मी आत्मा आहे, हे अवघड आहे. आपण असंच म्हणतोय की मी शरीरच आहे. आणि त्याच्यामुळे तुम्ही बघितलं तर तुमची जी दिनचर्या आहे, तुम्ही ज्या ज्या ऍक्टिव्हिटीज दिवसभरात करता त्या अशा तऱ्हेने करता की तुमचं मन, तुमचं शरीर हे मधोमध आहे. म्हणजे तुमच्या मनाला शांती, तुमच्या शरीराला जे काय कम्फर्टेबल असेल अशा तऱ्हेने तुम्ही तुमची दिनचर्या किंवा तुमच्या ऍक्टिव्हिटीज ज्या आहेत त्या अरेंज करता. त्याच्यामुळे आपल्याला असं म्हणणं की कृष्ण निराकार आहे किंवा निराकारावर ध्यान करणं हे खूप अवघड आहे. त्याच्यामुळे इकडे श्रील प्रभुपाद आपल्याला सांगत आहे की हा जो मार्ग आहे हा सोपा नाहीये, अतिशय दुष्कर आहे. आता जर तुम्हाला साधं उदाहरण द्यायचं असेल, 2 उदाहरणं मी तुम्हाला देते की एक माणूस असतो आणि त्याचं लग्न झालं असतं आणि शेजारच्याच गावातली ती बायको असते आणि त्याला बायकोबद्दल इतकंच माहिती असतं की हिच्या वडिलांची मोठी डेअरी आहे आणि या गावामध्ये ज्या काही गायी आहेत त्या सर्व यांच्या मालकीच्या आहेत, आपल्या सासऱ्यांच्या. आणि एक दिवस ती माहेरी जाते आणि खूप दिवस जाते आणि येत नाही आणि याला आठवण येते आपल्या बायकोची. म्हणून तो तिकडे दुसऱ्या गावात जातो. आता तिकडे गावात गेल्यानंतर त्यांनी आपले सासरे कुठे राहतात किंवा बायकोचं नाव घेऊन विचारायचं की ही माणसं कुठे राहतात. पण असं न करता त्याला जवळच गायी दिसतात आणि त्या गायी चरत असतात. म्हणून तो काय करतो, गायीचे पाय पकडतो आणि पाय पकडल्यानंतर ही गाय घाबरते आणि पळायला लागते आणि पळता पळता हा सुद्धा तिच्या पाठचे पाय धरलेले असतात आणि हा सुद्धा तसाच रस्त्यावरून सरपटत ती गायी पळते आणि हिच्या पाठीपाठी हा जातो आणि एकदाच शेवटी घरी पोचतो. पण त्याची हालत काय होते, सगळे कपडे फाटतात, रक्त आलेलं असतं. तर असाच हा जो मार्ग आहे हा अतिशय दुष्कर आहे आणि याच्यामध्ये इंद्रियांचा संयम आपल्याला ठेवावा लागतो. म्हणजे आता दुसरं उदाहरण तुम्हाला सांगते की एक माकड, जर तुम्ही डिस्कव्हरी चॅनलवर बघितलं असेल तर माकडाचं जे पिल्लू असतं ते आपल्या आईचं पोट घट्ट पकडतं आणि मग आई उडी मारते एका झाडावरून दुसऱ्या झाडावर. आता खाली जर दरी असेल, उडी मारताना तिने एक हात धरलेला असतो आणि दुसरा हात सोडलेला असतो दुसरी फांदी पकडण्यासाठी.
अशा वेळेला जर पिल्लानी आपल्या आईचं पोट सोडलं तर ते पिल्लू खाली दरीमध्ये पडणार आणि मरणार. पण ती आई काही करत नाही. त्या उलट मांजर जे असतं ते काय करतं, समजा जर आपल्या पिल्लांना सुरक्षित ठिकाणी ठेवायचं असेल तर आपल्या जबड्यामध्ये दातामध्ये त्या पिल्लाला उचलून दुसरीकडे ठेवतं. तर एक्झॅक्टली हा फरक आहे. जेव्हा आपण सगुण रूपाची पूजा करतो तेव्हा कृष्ण स्वतः आपली काळजी घेतो त्या मांजराच्या, ते मांजर ज्याप्रमाणे आपल्या पिल्लाची काळजी घेते. आणि काल मी तुम्हाला परवा उदाहरणही सांगितलं त्या माधवेंद्र पुरींचं, की पर्सनली कृष्ण आपल्या भक्तांची कशी काळजी घेतो. आणि इकडे मात्र जेव्हा तुम्ही ब्रह्मज्योतीवर निराकारावर जेव्हा तुम्ही ध्यान करता तेव्हा मात्र पूर्ण जबाबदारी आपल्यावर असते. तिकडे कृष्ण काही करत नाही. कुमुद माताजी. येस माताजी, हरे कृष्णा. ये तु सर्वाणि कर्माणि मयि सन्न्यस्य मत्परः अनन्येनैव योगेन मां ध्यायन्त उपासते तेषाम् अहं समुद्धर्ता मृत्युसंसार सागरात् भवामि न चिरात् पार्थ मय्यावेशेत चेतसाम्. हरे कृष्णा. हरे कृष्ण. परंतु जे माझे पूजन करतात, जे आपली सर्व कर्मे मला अर्पण करतात आणि अनन्य भावाने भक्ती करीत माझी उपासना करतात, माझ्या ठाई मन स्थिर करून भक्तीमध्ये संलग्न होतात व माझेच ध्यान करीत असतात, त्यांचा हे पार्था मी जन्म मृत्यू रूपी संसार सागरातून त्वरित उद्धार करतो. हरे कृष्ण. म्हणजे बघा कृष्ण आपल्याला किती सांगत आहे की तुम्ही इकडे राहू नका, ही जागा राहण्यायोगी नाही आहे, तुम्ही माझ्याकडे या. पण त्यासाठी आपल्याला काय करावं लागतं, कृष्णाची अनन्य भक्ती करावी लागते, अनन्य भावाने त्याची भक्ती करावी लागते. आणि ज्या वेळेला आपण अशी भक्ती करतो त्यावेळेला कृष्ण त्वरितच आपल्याला या जन्म मृत्यू चक्रातून सोडवतो. आता या अनन्य भक्ती, आता भक्ती एका तऱ्हेनेच करता येते का आपल्याला, की खूप चॉईसेस आहेत? तर आता बघा कृष्ण आपल्याला चॉईस देणार आहे. हरे कृष्णा. मय्येव मन आतस्त्व मयि बुद्धिं निवेशय निवसिष्यसि मय्येव अत ऊर्ध्वं न संशयः. हरे कृष्णा. हरे कृष्ण. माझ्यावर पुरुषोत्तम भगवंतावर तुझे मन स्थिर कर आणि आपली बुद्धी गुंतवून माझ्या ठाई युक्त कर. अशा रीतीने तू निसंदेह सदैव माझ्यामध्येच वास करशील. हरे कृष्ण. आता इकडे ही अनन्य भक्ती झाली, फर्स्ट चॉईस. ही जी भक्ती आहे ही सर्व वृंदावन वासी आहेत, त्या वृंदावन वासीनी अनन्य भक्ती केली आणि ते दिवसभर कृष्णाचाच विचार करत होते. जेव्हा आपण अशी अनन्य भक्ती करतो तेव्हा त्वरितच जन्म मृत्यू चक्रातून आपली सुटका होते. तर आता इकडे बघा त्यांनी बालगोप दाखवलेले आहेत. तर हे जे कृष्णाचे मित्र होते ते वृंदावनात जायचे, रोज एकत्र वनभोजन करायचे आणि सर्वांचं इतकं प्रेम होतं कृष्णावर की जे काय ते घरातून खायला आणायचे किंवा तिकडची फळं जी घ्यायचे पहिला घास कृष्णाला द्यायचे आणि मग ते स्वतः खायचे. आणि जर काही असुर आले काय आले तर ते फक्त हाक मारायचे कृष्ण कृष्ण, बाकी तो सगळं बघायचा. म्हणजे जी काय काळजी असेल ती फक्त कृष्णाला होती. यांना माहित होतं आपण काळजी काही करायची नाही, संकट आलं की कृष्ण कृष्ण इतकंच, आपण इतकीच हाक मारायची. आणि कृष्णाचं सुद्धा त्यांच्यावर
भरपूर प्रेम होतं बरं का. म्हणजे आता एक गोष्ट सांगते, श्रीमद भागवतम मध्ये 10वा स्कंद. तर यशोदा असते, एकदा कृष्णाचा वाढदिवस असतो आणि कृष्ण आपल्या या मित्रांबरोबर खेळत असतो. तेव्हा त्याची आई त्याला हाक मारते की लवकर ये, आज नंद बाबा घरी लवकर येणार आहेत आणि आपल्याला आरती वगैरे करायची आहे. मग कृष्ण आपल्या आईचं ऐकतो आणि घरी जायला निघतो. तेव्हा हे सगळे मित्र म्हणतात, हे बघ, तू जायचं नाही, तू आमच्या बरोबर खेळायचंय आणि तू असा खेळ अर्धवट सोडून जर गेलास तर उद्यापासून आमच्या बरोबर खेळायला यायचं नाही. आणि असं म्हटल्यानंतर कृष्णाची पंचायत होते. तो म्हणतो, आता जाऊ दे, आरती वगैरे सगळं होऊ दे उशीर, पण माझ्या मित्रांना मी काही सोडणार नाही. तर अशा तऱ्हेने कृष्ण अतिशय भक्तवत्सल असतो आणि अनन्य भक्ती जे करतात ते मात्र कृष्णाचे होतात. आता आपण म्हणतो की अनन्य भक्ती मला शक्य नाही, कारण मला एकसारखा तुझा विचार करणं शक्य नाही. मग कृष्ण म्हणतो, ठीक आहे, तुम्ही साधना भक्ती करा. आता साधना भक्ती काय आहे ते ऐकूया. हरे कृष्णा. अथ चित्तं समाधातुं न शक्नोषि मयि स्थिरम् अभ्यास योगेन ततः मामिच्छाप्तुं धनंजय. हरे कृष्णा. हरे कृष्ण. हे धनंजय, जर तू आपले मन निश्चल तत्वाने माझ्या ठाई स्थिर करण्यात असमर्थ असशील तर भक्ती योगाच्या नियामक तत्वांचे पालन कर. अशा रीतीने मला प्राप्त करण्याची इच्छा तू उत्पन्न कर व तुम्हाला पूर्ण सिद्धी प्राप्त होईल. हरे कृष्ण. आता आपण काय कृष्णाला सांगतोय, अनन्य भक्तीवर एक फुली मारलेली आहे की शक्य नाही, दिवसभर मी तुझा विचार करू शकत नाही, मी माझे मन तुझ्या ठाई स्थिर करू शकत नाही. मग कृष्ण म्हणतो, ठीक आहे, मग तुम्ही साधना भक्ती करा. साधना भक्ती म्हणजे काय, आपल्या गुरुंनी जे काय आपल्याला सांगितलेलं आहे त्याप्रमाणे भक्ती करायची. कुठले गुरु, जे परंपरेत आहेत हे गुरु, किंवा जे आपल्याला आता आपल्याला शिल प्रभुपादांनी सांगितलंय काय करायचं काय करायचं नाही. त्यांनी भक्तीचे 4 नियम आहेत. पहिलं म्हणजे नॉनव्हेज खायचं नाही. आता नॉनव्हेज खाल्लं तर काय होतं हेही मी तुम्हाला सांगते. आपल्या हृदयामध्ये जी करुणा आहे ती त्वरित आपलं हृदय सोडून जाते. मग दारू किंवा सिगरेट किंवा कुठले ड्रग्स किंवा जे नशिले पदार्थ आहेत त्यांचं सेवन अजिबात करायचं नाही. तसं केल्याने काय होतं, तसं केल्याने आपण अधिकच, आता तुम्ही बघा, जे कोणी दारू घेत असतात, आता आपण एका भ्रमातून बाहेर निघायचा प्रयत्न करतो की मी हे शरीर आहे, आपण हे शरीर नाही, आत्मा आहोत. पण जे ड्रिंक्स घेतात किंवा जे इतर काही ड्रग्स किंवा जे नशिले पदार्थ घेतात, त्यांनी काय होतो, तो भ्रम की मी हे शरीर आहे हा आणिच दृढ होतो. आणि ही जी लोक आहेत, नर्वस सिस्टमवर त्यांचा परिणाम होतो. जास्त दारू घेतली तर आपण आपलं नाव, आपण कुठे राहतो हेही विसरतो. अगदी त्याचप्रमाणे, आणि आपण विस्मरणातच आहोत ना की आपलं आणि कृष्णाचं नातं आहे हे आपण पूर्ण विसरलेले आहोत. आता दारू घेऊन आणि त्याचा संपूर्णच विसर होतो. तर त्यामुळे नो इंटॉक्सिकेशन. मग नो इलिसिट सेक्स म्हणजे व्यभिचार नाही, परस्त्री किंवा परपुरुष गमन हे करायचं नाही. हे केल्याने काय होतं, तुमच्या हृदयातला आनंद जो आहे तो त्वरित निघून जातो आणि त्या ठिकाणी भय निर्माण होतं. म्हणजे भयभीत होतो माणूस की मला कोणी पकडेल का, किंवा लोक काय म्हणतील, असे विचार जे आहेत ते एकसारखे मनामध्ये येतात. मग चौथं म्हणजे
जुगार खेळायचा नाही. जो माणूस जुगार खेळतो त्याच्या हृदयातून सत्यता त्वरित निघून जाते. म्हणजे हे जे सगळे भाव आहेत, सत्य बोलणे, आनंद, शौच पाळणे शरीराचा, किंवा आपण एका भ्रमातून आता बाहेर निघतोय की मी हे शरीर नाही, मी आत्मा आहे. तर जेव्हा आपण या गोष्टी करतो तेव्हा मात्र आपल्याला अगदी उलटा अनुभव येतो आणि हे शरीर आहे या शरीराशी आपण खूप दृढ होतो आणि या भौतिकाच्या चक्रात आपण अडकतो. भौतिकाशी आपली गाठ खूपच घट्ट होते. पण आपण कृष्णाला काय सांगतोय? कृष्णा, हे नियम पाळणं शक्य नाही. आता मी तुम्हाला 4 नियम सांगितले. त्याशिवाय श्रील प्रभुपादांनी सांगितलंय तुम्ही लवकर उठा, 16 माळांचा जप करा, कधी मंदिरात जाऊन कृष्ण सेवा करा, मी लिहिलेली पुस्तकं आहेत ती वाचा. आपण म्हणतो मला वेळ नाहीये, मी हे सगळं करू शकणार नाहीये. मग साधना भक्तीवर आपण फुली मारलीये. कृष्ण म्हणतो ठीक आहे, मग तुम्हाला साधना भक्ती करणं शक्य नसेल तर मग तुम्ही माझ्यासाठी कर्म करा, निष्काम कर्म करा. आता पुढचं बघूया. कुमुद माताजी. अभ्यासेप्य समर्थोसी मत्कर्म परमो भव मदर्थमपि कर्माणि कुर्वन् सिद्धिमवाप्स्यसि. हरे कृष्णा. हरे कृष्णा. जर तुम्ही भक्ती योगाच्या नियमांचे पालन करू शकत नसाल तर फक्त माझ्यासाठी कार्य करण्याचा प्रयत्न करा, कारण माझ्यासाठी कार्य करून तुम्ही परिपूर्ण अवस्थेवर याल. हरे कृष्ण. आता आपण सांगितलंय अनन्य भक्ती करता येत नाही, साधना भक्ती करता येत नाही. मग ही निष्काम कर्म आपल्याला कृष्णाने करायला सांगितलं की तुम्ही कर्म करा, पण माझ्या आनंदासाठी तुम्ही कर्म करा, फळ सुद्धा पूर्ण मलाच अर्पण करा. आता इकडे त्यांनी एक माणूस दाखवलाय की जो काहीतरी या बिल्डिंगचं काम करतोय किंवा या मंदिराचं काम करतोय. तर जेव्हा आपण निष्काम कर्म करतो तेव्हा आपण परिपूर्ण अवस्थेवर येतो. परिपूर्ण अवस्था म्हणजे काय? अनन्य भक्ती. मग हळूहळू आपलं प्रमोशन अनन्य भक्तीच्या पायरीवर होतं. आता आपण म्हणतोय निष्काम कर्मयोग शक्य नाही, मी हे करणार नाही. बघा आता ऍडजस्ट कोण होतं इकडे? आपण ऍडजस्ट होतोय की कृष्ण ऍडजस्ट होतोय? आपल्याला असं वाटतंय की मी भक्ती करते, मी इतकं करते, मी इतका जप करते, मी मंदिरात जाऊन सेवा करते, पण खरं तर आहे उलट. कृष्ण ऍडजस्ट करतोय. आपण प्रत्येकाला म्हणतोय मला हे शक्य नाहीये, मी हे करू शकत नाहीये. म्हणून आता कृष्ण आपल्याला सांगतोय की तुम्ही सकाम कर्म योग करा. आता इकडे हे जे सांगितलंय हे सुद्धा निष्काम कर्मयोगच सांगितलंय. हा 9व्या अध्यायातला 27वा श्लोक आहे. कुमुद माताजी. हरे कृष्णा. यद करोषि यदश्नासि यज्जुहोषि ददासि यत् तपस्यसि कौन्तेय तत्कुरुष्व मदर्पणम्. हरे कृष्णा. हरे कृष्णा. हे कुंती पुत्र, तू जे काही करतोस, जे काही खातोस, जे काही अर्पण करतोस आणि दान करतोस, तसेच तू जे काही तपस्या करतोस ते सर्व मला अर्पण म्हणून करावे. हरे कृष्ण. म्हणजे हे निष्काम कर्मयोग झाला की तू जे काय करतोस ते मला अर्पण कर. आता मी तुम्हाला आमच्या मंदिराबद्दल सांगीन आणि तुम्हाला लिंक पाठवीन. जर तुमची इच्छा असेल तर तुम्हाला डोनेशन कृष्ण सेवेसाठी करता येईल. ही लिंक मी तुम्हाला पाठवीन आणि याबद्दल जरा नंतर बोलेन. पण एक मी तुम्हाला रिक्वेस्ट करत आहे
की जर तुम्हाला शक्य झालं, जर तुम्हाला आमचा हा उपक्रम आवडला, तर आमची जी लिंक आहे आता 12 डिसेंबर पासून दुसरी बॅच चालू होते, तर तेव्हा तुम्ही तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना, मैत्रिणींना रिक्वेस्ट करा आणि त्यांना सांगा की हा मोफत आहे आणि तुम्ही काय शिकलात आणि या कोर्स मध्ये तुम्हाला काय आवडलं हे तुम्ही सांगा आणि तुम्ही आमची लिंक फॉरवर्ड करा. हे सुद्धा निष्काम कर्म झालं बघा. तुम्ही हे सर्व करताय कृष्णाच्या आनंदासाठी करताय. तुमची काय अपेक्षा आहे का तुमच्या मित्राने, मैत्रिणीने, नातेवाईकाने याबद्दल तुम्हाला काहीतरी द्यावं? नाही, तुमची काही अपेक्षा नाही. तोही निष्काम कर्मयोग झाला. आता आपण म्हणतो नाही, निष्काम कर्मयोग सुद्धा मला शक्य नाही. मग कृष्ण सांगत आहे सकाम कर्मयोग करा. आता ऐकूया कुमुद माताजी. अथैतदप्यशक्तोऽसि कर्तुमुद्योगम् आश्रितः सर्वकर्म फलत्यागं ततः कुरु यथात्मवान्. हरे कृष्णा. हरे कृष्णा. तथापि तू जर माझ्या भावनेने युक्त होऊन कर्म करण्यात असमर्थ असशील तर सर्व कर्मफलाचा त्याग करून कर्म करण्याचा आणि आत्मस्थित होण्याचा प्रयत्न कर. हरे कृष्णा. आता इकडे कृष्ण आपल्याला काय सांगत आहे? इकडे सकाम कर्मफल त्याग म्हणजे काय? इकडे कृष्ण आपल्याला सांगत आहे तुम्ही कर्म करा, पण कर्माचं फळ तुम्हाला जर मला द्यायचं नाही तरी चालेल, पण हे तुम्ही दुसऱ्यांना द्या ज्यांना गरज आहे. समाजामध्ये गरीब लोक आहेत, रुग्ण आहेत, ज्यांना औषधासाठी पैसे नाही आहेत, तर अशी जी लोक आहेत अशा लोकांना समाजसेवेसाठी तुम्ही हे जे काय तुम्हाला जे उत्पन्न मिळतं, ते जे फळ मिळतं ते सर्व समाजसेवेसाठी तुम्ही वापरा. बघा काही माणसं असतात तर ते काय सांगतात, त्यांना इच्छा असते की आपण कृष्ण मंदिरासाठी काहीतरी द्रव्य त्याग करूया किंवा काहीतरी डोनेशन देऊया, पण त्यांचे घरचे काय म्हणतात, तुला कशाला इस्कॉन मंदिराला पैसे द्यायचे, हे तर खूपच श्रीमंत आहेत, सर्व काही आहे, पण बघ आपल्या आजूबाजूला किती भिकारी आहेत, किती लोकांना 2 वेळचं जेवायला नाहीये, तू हॉस्पिटलमध्ये जा, तिकडे रुग्णांची सेवा कर. मग अशी जी माणसं असतात, कृष्ण म्हणतो हो त्यांना सकाम कर्मयोग करता येतो. आणि आपण जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला दिसतं की कितीतरी अशा मोठ्या इन्स्टिट्यूशन्स आहे की ज्यांनी ऑर्फनेज, अनाथालय, वृद्धाश्रम किंवा रुग्णांसाठी मोफत सेवा ठेवलेली आहे. अशी कितीतरी इन्स्टिट्यूशन्स आहेत किंवा कितीतरी समाजसेवक आहे जे मनापासून आपल्याला जे काय मिळालेलं आहे ते पूर्ण अर्पण करत आहेत समाजासाठी. आणि अशी जी लोक आहेत जी कर्मफळाचा त्याग करतात, तुम्ही जर कधी त्यांना भेटला तर तुमच्या लक्षात येईल की हे किती शांत आहेत, एकदम शांत समाधानी आहेत. तर इकडे आपल्याला कृष्णाने काय सांगितलंय की जर तुम्हाला अनन्य भक्ती करता येत नाहीये, साधना भक्ती तुम्ही नाही म्हणता, निष्काम कर्मयोग नाही म्हणता, मग हे तरी करा. हे जेव्हा तुम्ही करा तेव्हा तुमचं मन शांत होईल आणि शांत मन झाल्यानंतर तुम्ही माझ्याबद्दल, मुक्तीबद्दल विचार करू शकाल. आता बघा, समजा जर एक मुलगा आहे आणि त्याला आईनी दामटून अभ्यासाला बसवलंय आणि त्याच्या इतर कॉलनीतली किंवा वर्गातली मुलं खाली खेळतात, जोरात आवाज करतात, तर आता या मुलाचं लक्ष लागेल का? तो अभ्यास करू शकेल का? सांगा, कोण सांगणार आहे? नाही करू शकणार. नाही करू शकणार. आता त्याचं मन त्या पूर्ण खेळावर आसक्त आहे,
त्याचप्रमाणे अगदी आपलं जोपर्यंत आपलं मन कर्मफळाशी आसक्त असतं तोपर्यंत आपण ज्ञान घेऊच शकत नाही, ग्रहण करू शकत नाही. ज्या क्षणी आपण कर्मफळाचा त्याग करतो त्या क्षणी आपलं मन शांत होतं आणि मग हे ज्ञान आपण ग्रहण करू शकतो. आता इकडे आपल्याला रूप गोस्वामींनी प्रिन्सिपल दिलंय की किती टक्के तुम्ही दान करायचे, किती टक्के स्वतःसाठी ठेवायचे. तर त्यांनी लिहिलेलं आहे 50% तुम्ही कृष्णाला दान करा, 25% तुम्ही स्वतःच्या इमर्जन्सीसाठी ठेवा आणि 25% तुमच्यावर जे अवलंबून आहेत, जे जर तुमची बायको, मुलं, आई वडील असतील त्यांच्यासाठी 25% ठेवा. आता आपण म्हणतोय सकाम कर्मयोग, तोही मला शक्य नाहीये. मग आता बघा ऍडजस्ट कोण होतंय, कृष्ण आपल्याला काय सांगत आहे. ज्ञानमभ्यासात् ज्ञानाध्यानं विशिष्यते ज्ञानात् कर्मफल त्यागात् शान्तिरनन्तरम्. हरे कृष्ण. हरे कृष्णा. तुला जर असा अभ्यास करणे शक्य नसेल तर ज्ञानाचे अनुशीलन करण्यात तू स्वतः संलग्न कर. तथापि ज्ञानापेक्षा ध्यान श्रेष्ठ आहे आणि ध्यानापेक्षाही कर्मफलाचा त्याग करणे श्रेष्ठ आहे, कारण अशा कर्मफल त्यागामुळे मनुष्याला मनशांती प्राप्त होते. हरे कृष्ण. आता बघा इकडे कृष्णाने सांगितलंय की तुम्ही ज्ञान घ्या, त्याही पेक्षा श्रेष्ठ ध्यान आहे. आणि ध्यानापेक्षाही श्रेष्ठ काय आहे, जेव्हा आपण कर्मफळाचा त्याग करतो हे श्रेष्ठ आहे, कारण आपलं मन एकदम शांत होतं आणि शांत मन कृष्णाबद्दल किंवा या भौतिक जगातून मुक्त कसं व्हायचं याचा विचार करू शकतं. ही गोष्ट आहे श्रीमद भागवतम मध्ये. एक फळवाली असते आणि तिने खूप ऐकलं असतं की कृष्ण नंद महाराज आणि यशोदा मातेच्या घरी आहे, त्यांचा मुलगा आहे, खूप गोड आहे आणि तिची इच्छा होते की आपण एकदा तिकडे जाऊन बघूया खरोखर केवढा गोड मुलगा आहे का. म्हणून ती फळं घेऊन जाते आणि ती हाक मारते की मी अमकी अमकी फळं आणली आणि कृष्ण बाहेर येतो आणि बघतो त्या फळवाली ला सांगतो मला सगळी फळं दे आणि हळूहळू करून सगळी फळं तो आतमध्ये घरी घेऊन जातो आणि तिला सांगतो थांब. त्यांनी बघितलेलं असतं जेव्हा आपली आई भाजी फळं घेते तेव्हा इन रिटर्न आपली आई धान्य देते. आता या बाईकडून मी फळं घेतली आहे म्हणजे हिला मी धान्य दिलं पाहिजे, म्हणून तो आत जातो. पोत्यामध्ये जे तांदूळ असतात ते मूठ भरून बाहेर घेऊन येतो. पळत पळत येत असताना तो लहान मुलगा, त्याची मूठ केवढी असणार, ती पण घट्ट न धरल्यामुळे ते तांदळाचे दाणे खाली पडतात आणि तिच्या समोर आल्यावर तो जेव्हा उघडतो त्याची मूठ तेव्हा 2च दाणे असतात. ते 2 दाणे तो ठेवतो टोपली आणि त्या बाईला खरोखर खूप आनंद होतो कृष्णाकडे बघून आणि तेच 2 दाणे घेऊन ती घरी जाते आणि घरी गेल्यावर बघते तर का तिची टोपली पूर्ण हिऱ्या माणक्यानी पाचुनी अनमोल रत्नांनी भरलेली असते. तर कृष्ण हा असा असतो की जेव्हा आपण कर्मफळाचा त्याग करतो त्या क्षणी तुम्ही असं धरा की आपण कृष्णाचा विचार करू शकतो आणि आपल्याला आपण अनन्य भक्तीवर जाऊ शकतो आणि आपल्याला कृष्ण प्राप्ती होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जो जीवांचा द्वेष करीत नाही आणि सर्व जीवांचा सुहृदय मित्र आहे, जो मिथ्या अहंकारापासून मुक्त आहे आणि स्वतःला स्वामी समजत नाही,
जो सुखदुःखांमध्ये समभाव राखतो, जो क्षमाशील, सदैव तृप्त, आत्मसंयमी आहे आणि आपले मन व बुद्धी माझ्यावर स्थिर करून जो दृढ निश्चयाने भक्तीमध्ये संलग्न झालेला आहे, तो मला अत्यंत प्रिय आहे. हरे कृष्ण. आता कृष्ण आपल्याला सांगणारे त्याला एका भक्तामध्ये कोणते गुण आवडतात बघा. पहिलाच, जो जीवांचा द्वेष करत नाही. म्हणजे द्वेष कृष्णाला अजिबात आवडत नाही. आपल्यामध्ये द्वेष असेल तर आपण ज्ञान घेऊन तो काढायचा प्रयत्न करायचा. आपण कृष्णाकडे प्रार्थना करायची की माझ्यामध्ये द्वेष आहे, कृपा कर, मला मदत कर आणि हा द्वेष काढून टाक. आपण चांगले मित्र ठेवायचे, चांगले जे भक्त आहे त्यांच्या बरोबर संग करायचा. म्हणजे जे कृष्णाचे भक्त आहेत ते क्षमाशील असतात, आत्मसंयमी असतात, सदैव समाधानी आनंदी असतात. तर जेव्हा आपण अशा भक्तांचा संग ठेवतो तेव्हा हळूहळू हळू आपल्यामध्ये सुद्धा हे गुण येतात. इनफॅक्ट ज्या क्षणी तुम्ही जप करायला लागता त्या क्षणी तुम्हाला जाणवतं की आपल्यामध्ये हे गुण हळूहळू येत आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ज्यांच्यामुळे कोणीही उद्विग्न होत नाही आणि जो इतर कोणामुळे उद्विग्न होत नाही, जो हर्ष आणि दुःख, भय आणि चिंता यामध्ये समभाव राखतो, तो मला अत्यंत प्रिय आहे. हरे कृष्ण. म्हणजे जो एकदम न्यूट्रल असतो, तो कधीही क्रोध करत नाही आणि हर्ष, दुःख, भय, चिंता यामध्ये कसा असतो, तो एकदम न्यूट्रल असतो. त्याला हर्ष झालं, दुःख झालं म्हणून काय तो त्यात दुःखाने सुद्धा वाहून जात नाही आणि आनंदाने सुद्धा वाहून जात नाही. आता इकडे त्यांनी हे समजावून सांगायला एक गोष्ट सांगितलेली आहे. ही गोष्ट श्रीमद भागवतम मध्ये 6व्या स्कंदामध्ये आहे. आता शंकर हे परम वैष्णव आहेत. एकदा ते सतीला कृष्ण कथा सांगत होते आणि शंकर हे कोण आहेत? परम वैष्णव आहेत, कृष्णाचे शुद्ध भक्त आहेत. आणि शंकर गोष्ट सांगत असताना ब्रह्मांडाच्या काना कोपऱ्यातून अनेक ऋषी मुनी आणि कृष्णाचे मोठे मोठे शुद्ध भक्त आले. इकडे बघा, हे नारद मुनी आहेत, हे व्यासदेव आहेत. तर असे भक्त आले आणि हे सगळे जे भक्त होते हे आत्मिक स्तरावर होते. कोणीही बघितलं नाही की सती ही शंकराच्या मांडीवर बसलेली आहे. हे कोणाचंही लक्ष तिकडे गेलं नाही. ते इतके कथेमध्ये रममाण झाले होते, आनंदाने ऐकत होते, स्वतःलाही विसरले होते. माताजी मी येते थोड्या वेळ. माताजी चालेल. तर अगदी भाव विभोर होऊन ते कृष्ण कथा ऐकत होते. आणि कथाकारी कोण होते? स्वयं शंकर होते, जे परम वैष्णव आहे. मग ही कथा सांगत असताना आकाशामध्ये चित्रकेतू जो आपल्या विमानात होता तिकडनं जात होता आणि त्याला हे दृश्य बघून हसू आलं आणि त्याच्या मनात काही वाईट नव्हतं. पण तो जेव्हा हसला त्या क्षणी सतीने त्याच्याकडे बघितलं आणि सतीला असं वाटलं की हा मी शंकराच्या मांडीवर बसलेले म्हणून हसतोय. आणि तिला खूप राग आला आणि तिने चित्रकेतूला शाप दिला की तू पृथ्वीवर असुर म्हणून जन्म घेशील. आणि खरोखरच त्या शापामुळे तो पृथ्वीवर वृतासूर नावाचा असुर म्हणून त्याने जन्म घेतला.
आता इकडे जेव्हा त्याला शाप दिला तेव्हा तो उद्विग्न झाला नाही, त्याला अजिबात त्रास झाला नाही. त्यांनी हा शाप स्वीकारला का? कारण एका वैष्णवीने त्याला शाप दिला होता म्हणून त्यांनी शाप स्वीकारला. तो किंचित सुद्धा डिस्टर्ब झाला नाही. तर अशा तऱ्हेने कृष्ण आपल्याला सांगत आहे की दोन्हीमध्ये सुखात किंवा दुःखात तुमचा समभाव तुम्ही ठेवला पाहिजे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जो माझा भक्त साधारण दैनंदिन क्रियांवर अवलंबून नसतो, जो शुद्ध, कुशल, चिंतारहित, दुःखमुक्त आणि कोणतेही फल प्राप्त करण्यासाठी महत् प्रयास करीत नाही, तो मला अत्यंत प्रिय आहे. हरे कृष्ण. म्हणजे बघा इकडे काय सांगितलंय, कृष्णाचा भक्त कसा असतो? साधारण दैनंदिन क्रियांवर अवलंबून नसतो. आणि आपण कसे असतो? दैनंदिन जे काय आपण करत असतो त्याच्यावर आपण अवलंबून असतो कृष्णाचा जप करण्यासाठी. बघा आपण काय म्हणतो, आज माझं शेड्यूल टाईट आहे, मला काय नक्की जपमाळ हातात धरायला मिळणार नाही, माझं डोकं आज खूप दुखतंय, मी आज जप करू शकणार नाही, आज माझी कामाची बाई येणार नाही, जप वगैरे मी करू शकणार नाही. तर हरे कृष्ण महामंत्र किंवा कृष्णाचं नाम घेण्यासाठी आपण या दैनंदिन गोष्टींवर अवलंबून न राहता पहिल्यांदा नाम घेतलं पाहिजे, नाम मधोमध ठेवलं पाहिजे आणि बाकीच्या ऍक्टिव्हिटीज बाजूला अरेंज केल्या पाहिजे. आपल्यामध्ये खूप खूप दृढव्रत आपण असायला पाहिजे, खूप निश्चयात्मक बुद्धी असायला पाहिजे की काही झालं तरी मी माझा जप चुकवणार नाही. आणि हा जो निश्चय असतो, हा निश्चय कृष्णाला आपल्याकडे आकर्षित करतो आणि आपल्याला तेच करायचंय, आपल्याला कृष्णाला आपल्याकडे आकर्षित करायचंय. तर असा जो दृढव्रत असतो तो कृष्णाला अत्यंत प्रिय असतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जो हर्षित होत नाही किंवा दुःखही करीत नाही, शोकही करीत नाही किंवा आकांक्षाही करीत नाही, ज्याने शुभाशुभ गोष्टींचा त्याग केला आहे, असा भक्त मला अत्यंत प्रिय आहे. हरे कृष्ण. बघा आता हे समजावून सांगायला, ही तर प्रल्हादची गोष्ट तुम्हाला सर्वांना माहीतच आहे, म्हणून मी तुम्हाला दुसरी सांगते. चैतन्य चरितामृतातली ही गोष्ट आहे. चैतन्य महाप्रभूंचे एक भक्त होते श्रीवास ठाकूर म्हणून, आणि चैतन्य महाप्रभू रोज संध्याकाळी त्यांच्या घरी संकीर्तन करायला जायचे आणि ते सर्वजण एका खोलीत बसायचे, दार बंद करायचे, मस्त संकीर्तन करायचे आणि मग चैतन्य प्रभू आपल्या घरी जायचे. एकदा काय झालं, हे जे श्रीवास ठाकूर होते यांचा मुलगा खूप आजारी होता आणि हे संकीर्तन करायला चैतन्य महाप्रभू आले होते. सगळे संकीर्तन करत बसले होते आणि संकीर्तन करताना श्रीवास ठाकूर उठले आणि ते दुसऱ्या खोलीत गेले आणि बघितलं तर काय, त्यांच्या मुलगा होता त्याला मृत्यू आला होता आणि बायको रडत होती आणि श्रीवास ठाकूरांना हे अजिबात आवडलं नाही. त्यांनी बायकोला सांगितलं, ताबडतोब तुझं रडणं बंद कर, तुझा जरा सुद्धा आवाज आम्ही कीर्तन करतोय तिकडे आला नाही पाहिजे, आणि जर तू तुझं रडणं थांबवलं नाहीस तर आता तुला एकच शव दिसतोय, आता तुला 2 शव तिकडे दिसतील, हा आपल्या मुलाचा आणि एक माझा, असं सांगते. आणि मग ते निघून जातात आणि कीर्तन करायला बसतात. काही वेळ जातो
मग चैतन्य महाप्रभू श्रीवास ठाकूरांना म्हणतात की मला आज नामाची चव येत नाहीये, तर सगळं ठीक आहे ना तुझ्या घरी? तर श्रीवास ठाकूर म्हणतात हो सगळं ठीक आहे. परत काही वेळाने ते म्हणतात चैतन्य महाप्रभू आज अजिबात नावाची रुची येत नाहीये मला तोंडामध्ये किंवा जिभेवर, ठीक आहे ना सगळं? परत श्रीवास ठाकूर म्हणतात सर्व काही ठीक आहे. मग त्याच्यानंतर कीर्तन झाल्यानंतर चैतन्य महाप्रभू उठतात आणि ते मग त्याच्यानंतर त्या दुसऱ्या खोलीत जातात आणि बघतात तर काय हा मुलगा मेलेला असतो, मृत्यू आलेला असतो. आणि मग ते श्रीवास ठाकूरांना ओरडतात की तुझ्या मुलाला बरं नव्हतं तर तू मला सांगितलं का नाहीस, आणि तो मृत्यू पावलाय ही गोष्ट तू का माझ्यापासून लपवलीस? तर श्रीवास ठाकूर म्हणाले की कीर्तन जेव्हा आपण करत असतो तेव्हा कुठलीही अशुभ गोष्ट घरी होऊच शकत नाही. जे काय होतं ते नेहमी शुभ होतं आणि तुम्ही स्वतः कृष्ण आहात, तर तुमच्या प्रेझेन्स मध्ये कुठली अशुभ गोष्ट कशी होऊ शकेल? मग असं म्हटल्यानंतर चैतन्य महाप्रभू हे श्रीवास ठाकूरांना घट्ट मिठी मारतात आणि ते त्या मृतावस्थेत असलेला जो मुलगा आहे त्याला ते जीवन दान देतात. तो मुलगा उठतो आणि उठल्यानंतर तो सर्वांना विचारतो की तुम्ही मला परत जीवन दान का केलं? मी कृष्णाच्या चरणांपर्यंत पोचतच होतो. मग हे जेव्हा ऐकल्यानंतर श्रीवास ठाकूरची जी बायको होती तिचं रडणं पूर्ण तऱ्हेनं थांबलं आणि तिला आनंद झाला. तर अशा तऱ्हेने जो दुःखही करत नाही, म्हणजे इकडे श्रीवास ठाकूर आणि एक गोष्ट त्यांनी सांगितली की ज्याप्रमाणे आपल्याला शरीर मिळालेलं आहे, या शरीराचा नाश तर होणारच आहे, हे परम सत्य आहे. मग यात अशुभ गोष्ट कोणती झाली? आणि तुमच्या प्रेझेन्स मध्ये तुम्ही चैतन्य महाप्रभू म्हणजे स्वतः कृष्ण होते, तर तुम्ही इकडे उपस्थित असताना माझ्याकडे कोणतीच अशुभ गोष्ट होणार नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जो मनुष्य शत्रू आणि मित्र यांच्या ठिकाणी समान असतो, जो मान अपमान, शीत उष्ण, सुख दुःख, स्तुती निंदा यामध्ये समभाव राखतो, जो कुसंगापासून नेहमी मुक्त असतो, सदैव शांत आणि जे काही मिळेल त्यात संतुष्ट असतो, जो घरादाराची काळजी करीत नाही, ज्ञानामध्ये स्थित आहे आणि भक्तीमध्ये संलग्न झालेला आहे, तो मला अत्यंत प्रिय आहे. हरे कृष्ण. आता इकडे त्यांनी अशाच एका भक्ताची गोष्ट सांगितली. अंबरीश महाराज हे कृष्णाचे शुद्ध भक्त होते. आपली सर्व इंद्रिय त्यांनी कृष्ण सेवेमध्ये लावली होती. आपल्या कानाने ते काय ऐकायचे? कृष्ण स्तुती, कृष्ण कथा. आपल्या जिभेने ते काय करायचे? दोन गोष्टी, फक्त कृष्ण प्रसादच खायचे आणि कृष्णाचा जप करायचे, कृष्णाचं कीर्तन करायचे. आपल्या पायाने ते काय करायचे? कृष्णाची जी पवित्र धाम आहे तिकडे जाऊन ते कृष्णाच्या अर्च विग्रहाचं दर्शन घ्यायचे. आपल्या डोळ्यांनी काय करायचे? कृष्णाचा सुंदर अर्च विग्रह बघून कृष्णाची स्तुती करायचे. आपल्या हाताने काय करायचे? सर्व वैष्णवांची सेवा करायचे. आपल्या नाकाने काय करायचे? ते कृष्ण चरणावर तुळस जी वाहिलेली आहे, दुसऱ्या दिवशी ते निर्माल्य होतं ना, तर ती तुळस ते हुंकायचे. म्हणजे प्रत्येक इंद्रिय त्यांनी कृष्ण सेवेमध्ये लावला होता. आता कृष्णाचा कोणताही भक्त, शुद्ध भक्त जो असतो तो नेहमी प्रसिद्ध होतो. तर असा हा अंबरीश महाराज
हे त्रिलोकात प्रसिद्ध होते. तेव्हा एकदा दुर्वासा मुनींना समजलं की अंबरीश महाराज खूप मोठे भक्त आहेत. तर खरोखरच भक्त आहेत का, चला आपण त्यांची परीक्षा घेऊया. म्हणून ते एकदा अंबरीश महाराजांच्या राजमहालात आले. त्या दिवशी द्वादशी होती. एकादशीच्या दिवशी अंबरीश महाराजांनी निर्जल उपास केला होता आणि द्वादशीच्या दिवशी दुर्वासा मुनी आले. हे दुर्वासा मुनींना बघून अंबरीश महाराज म्हणाले, तुम्ही आमच्या राजमहालात आता जेवून जा. मग दुर्वासा मुनी म्हणाले, मी नदीवर स्नान करून येतो. म्हणून ते स्नान करायला गेले. इकडे आता द्वादशीच्या दिवशी ठराविक मुहूर्तावर उपास सोडायचा असतो. हा मुहूर्त निघून जात होता. म्हणून राजपुरोहित अंबरीश महाराजांना म्हणाले की तुम्ही जेवण घ्या, नाहीतर तुम्ही एकादशी केलेली व्यर्थ ठरेल. आता अंबरीश महाराज म्हणाले, मी कसं काय जेवणार, हे एवढे मोठे ऋषी आलेले आहेत, त्यांनी जेवण ग्रहण केल्याशिवाय मी काय खाणार नाही. मग राजपुरोहित म्हणाले, बरं तुम्ही निर्जला एकादशी केलेली आहे, तर आता तुम्ही फक्त जल घ्या या मुहूर्तावर आणि तुमचा उपास सोडा. मग ते अंबरीश महाराजांना पटलं आणि ते पाणी पिणार तितक्यात दुर्वासा मुनी आले आणि त्यांनी बघितलं की हा मी यायच्या अगोदरच पाणी पितोय. आणि त्यांना अत्यंत क्रोध आला आणि क्रोधाने त्यांनी काय केलं, आपली जटा जी आहे ती उपटली आणि जमिनीवर आपटली आणि त्याबरोबर त्या जटेतून एक राक्षस निर्माण झाला. त्यांनी त्या राक्षसाला सांगितलं, या अंबरीश महाराजाचा वध कर. आणि वध हा राक्षस वध करणार इतक्यात काय झालं, कृष्णाने आपलं सुदर्शन चक्र सोडलं आणि त्या सुदर्शन चक्राने हा राक्षस मेला. आता हे सुदर्शन चक्र दुर्वासा मुनींच्या पाठी लागलं. दुर्वासा मुनी पळत होते, त्यांच्या पाठीमागे सुदर्शन चक्र होतं. प्रथम दुर्वासा मुनी ब्रह्मलोकात गेले. तिकडे ब्रह्मदेवाला म्हणाले की हे जे सुदर्शन चक्र आहे याला कसंही करून थांबव, नाहीतर माझे प्राण जातील. ब्रह्मदेव म्हणाले, हे तर माझं अस्त्र नाहीये, त्याच्यामुळे याला कसं थांबवायचं हे मला माहित नाहीये. मग दुर्वासा मुनी कैलास पर्वतावर गेले. तिकडे शंकरांना त्यांनी हीच विनंती केली आणि शंकरांनी तेच सांगितलं, हे माझं शस्त्र नाहीये, मी थांबवू शकत नाही, तू वैकुंठ लोकात जा. मग वैकुंठ लोकामध्ये दुर्वासा मुनी गेले आणि तिकडे त्यांनी नारायणाला सांगितलं की हे बघा, हे तुमचं सुदर्शन चक्र आहे, हे थांबवा. तेव्हा नारायण म्हणाले, हे सुदर्शन चक्र काय थांबत नाही, त्याचं काम केल्यानंतरच ते परत येतं. मग दुर्वासा मुनीने सांगितलं, मला काहीतरी उपाय सांगा. तेव्हा नारायणाने सांगितलं की एक जर तुम्ही प्रयत्न केला तरच हे तुमचं प्राण घेणार नाही सुदर्शन चक्र. तुम्ही जिकडनं आलात तिकडे जा आणि तुम्ही ज्या शुद्ध भक्ताचा अपमान केलेला आहे त्याची माफी मागा. आणि त्यांनी जर सुदर्शन चक्राला सांगितलं, तू जेथून आलास तेथेच परत जा, तरच हे सुदर्शन चक्र तुमचे प्राण घेणार नाही. मग पळत पळत हे दुर्वासा मुनी परत अंबरीश महाराजांच्या महालात येतात, क्षमा मागतात, साष्टांग नमस्कार करतात आणि अंबरीश महाराजांना लगेच क्षमा करतो. या सुदर्शन चक्राला सांगतो, तुम्ही जेथून आलात तेथे परत जा. अशा तऱ्हेने दुर्वासा मुनींचे प्राण वाचतात. मग आपल्याला काय समजतं की आपण सुद्धा जप करतो, मग आपल्यामध्ये सुद्धा या गोष्टी जर असतील तरच आपण कृष्णाला अत्यंत प्रिय असू. माधवी माताजी. हरे कृष्णा. जे भक्ती सेवेच्या या अविनाशी मार्गाचे अनुसरण करतात आणि जे पूर्णपणे श्रद्धेने स्वतःला जोडून घेतात,
मला सर्वोच्च ध्येय बनवतात ते मला खूप प्रिय आहेत. हरे कृष्ण. इकडे आणि एक गोष्ट आहे, बिल्वमंगल ठाकूर यांची गोष्ट चैतन्य चरितामृतात आहे. तर हे बिल्वमंगल ठाकूर भाव भक्ती स्तरापर्यंत पोचले होते त्यांच्या गतजन्मी, पण काहीतरी असं झालं आणि त्यांचं पतन झालं. तर हे मंगल ठाकूर कृष्णाचे शुद्ध भक्त होते आणि भागवत सप्ताहाचं आयोजन करायचे आणि त्या 7 दिवशी ते पूर्ण गावाला जे कोणी येतील त्या सर्व भक्तांना ते जेवण द्यायचे. तर एकदा त्यांनी ठरवलं की मला भागवत सप्ताह करायचा, परंतु तिकडे त्यांनी असं बघितलं की त्यांच्याकडे तितके पैसे नाहीये. तर काय करावं, कोणाकडे पैसे मागावे असा विचार करत करत ते रस्त्यावरून चालले होते. तिकडेच त्यांना स्मशानभूमी दिसली. त्या स्मशानभूमीमध्ये खूप चांगले कपडे घातलेली माणसं उभी होती. मग कोणाचा मृत्यू झाला, ही लोक कोण आहेत म्हणून ते जवळ गेले आणि तिकडे जवळ गेल्यावर त्यांना दिसलं की आपल्या राज्याचे राजा, राणी, मंत्री हे सगळे आहेत आणि तिकडे राजकुमारीचा एक तरुण कुमारीचा देह होता आणि तो सुद्धा कसा देह अलंकारित होता. हिरे, माणके याचे दागिने तिने घातले होते. आता या बिल्वमंगल ठाकूरांना वाटलं या मृत देहाला एवढ्या अलंकारांची काय जरूरत आहे, म्हणून हा तिकडेच थांबला. मग अंतविधी झाल्यानंतर हे सर्व जे खूप दुःखी झाले होते ते तिकडे बराच वेळ थांबू शकले नाही आणि परत फिरले. पण हा बिल्वमंगल ठाकूर मात्र तिकडेच राहिला. मग तो प्रेताजवळ गेला आणि विचार आला त्याच्या मनात की आपण आता दागिने काढूया इकडे. तर तेव्हा त्याला आवाज आला. तर ती राजकुमारी म्हणाली की तुम्ही हे माझ्या अंगावरचे दागिने काढू नका. तुम्हाला जर दागिने हवे असतील तर तुम्ही माझ्या वडिलांकडे जा. माझ्या खोलीमध्ये माझ्या उशीच्या खाली डाव्या हाताला माझी दागिन्याची पेटी आहे, त्यात भरपूर दागिने आहेत. ते सर्व दागिने घेऊन जा आणि तुम्हाला हवे तितके पैसे मिळतील. मग असं म्हटल्यानंतर हा बिल्वमंगल ठाकूर राजाकडे जातो आणि तो राजालाही आनंद होतो, ती दागिन्याची पेटी देतो, तो दागिने विकतो, पैसे घेतो. पण तरी त्याला वाटतं थोडे पैसे कमी आहेत, म्हणून तो परत त्या स्मशानभूमीत जातो आणि तिकडे जे पडलेले दागिने असतात ते लगेच घेतो. परत आवाज येतो, तू जरी कृष्णाचा शुद्ध भक्त असलास तरी ही गोष्ट केल्यामुळे, माझे दागिने चोरल्यामुळे तुला पुढच्या जन्मी तू जन्म तर घेशीलच, पण तू अनित्य जीवन जगशील. अनित्य नाही, मला पटकन मराठीतला शब्द नाही येते, की जिकडे तू चरित्रहीन, म्हणजे तुझं कॅरेक्टर चांगलं नसेल, तू चरित्रहीन होशील. आता असं म्हटल्यानंतर तो काही विचार करत नाही. बिल्वमंगल ठाकूर ते दागिने घेतो, पैसे त्याला मिळतात आणि मोठमोठे तो भागवत सप्ताह आयोजित करतो. असा त्याचा काळ चालू असतो आणि मग शेवटी वृद्ध होतो आणि जेव्हा देह त्याग करतो तेव्हा खरोखरच दुसऱ्या जन्मी हा जन्म घेतो बिल्वमंगल ठाकूर म्हणून. आता हा बिल्वमंगल ठाकूर यांनी साधना खूप केली असते म्हणून तो श्रीमंत कुटुंबामध्ये जन्म घेतो, पण चरित्रहीन असतो. तो स्त्री गमन करत असतो आणि एक वेश्या असते जिचं नाव असतं चिंतामणी. तिच्याकडे तो खूप अटॅच्ड असतो आणि तिच्याकडे एकसारखा जात असतो. एक दिवस काय होतात, या बिल्वमंगल ठाकूरांचे वडील मृत्यू पावतात आणि मग त्यांचं जी क्रिया करायची असते ही क्रिया ते करतात. बिल्वमंगल ठाकूर स्मशानभूमीमध्ये पुरोहितांबरोबर बसून त्यांची ती क्रिया चालू असते. पण
या पुरोहितांचं संपतच नसतं. मंत्र उच्चारण आणि हे करा ते करा, आणि इकडे त्यांची वेळ झालेली असते चिंतामणीकडे जायची, त्यामुळे ते उतावळे झाले असतात. आणि जोराने ओरडून ते पुरोहितांना सांगतात की आता जे काय ते लवकर संपवा, मला निघायचंय. पण संपता संपता संध्याकाळ होते आणि निघायच्या वेळेलाच जोरात पाऊस, वादळ, विजा चमकतात आणि मोठं वादळ सुरू होतं. तरी पण ते विचार करतात की मला चिंतामणीकडे मी जाणारच. आणि ते ज्या गावात राहत असतात आणि चिंतामणी ज्या गावात राहत असते, त्या दोन्ही गावांच्या मध्ये मोठी नदी असते. आता नेहमी ते तिकडे नदीत होडीत बसून जातात, पण आज होडीवाला नसतो, त्याच्यामुळे ते काय विचार करतात, मी याच्यामध्ये पाण्यात उडी मारतो आणि पोहत पोहत जातो. पण एवढ्या लाटा असतात, एवढं वादळ असतं, पोहणंही अशक्य असतं. त्यात त्यांना एक शव दिसतो. त्या शवाला पकडून ते दुसऱ्या तीरावर कसे बसे जातात. तिकडे जातात, वादळ सुरू असतं, दिवे गेलेले असतात, हे हाक मारतात चिंतामणीला, पण चिंतामणी ला काय ऐकू येत नाही. ती पहिल्या मजल्यावर राहत असते. मग त्यांना एक दोरी दिसते, त्या दोरीला पकडून पकडून ते वर जातात, जोराने खिडकी बाहेरून उघडतात आणि आत जातात. तेव्हा चिंतामणी म्हणते, एवढा मोठा पाऊस तुम्ही कसे काय आला इतक्या अंधारात? मला असं वाटलं की आज तुम्ही नक्कीच येणार नाही. मग ते म्हणतात, हो मी अशी नदी आहे, मला शव दिसला, अशा तऱ्हेने मी नदी पार केली. मग ती म्हणाली, वर कसे काय आला? तर तो खिडकीत दाखवतो की हे बघ, ही दोरी तूच सोडली होतीस का माझ्यासाठी? मग ती जोरात किंचाळते, दोरी नाही, हा साप आहे. तर मग तुम्ही एवढं करून माझ्यासाठी आलात? मग हेच जर तुम्ही कृष्णासाठी केलं असतं तर आतापर्यंत तुम्हाला कृष्ण प्राप्ती नक्कीच झाली असती. आता ही जी चिंतामणी होती, ही गत जन्मातली राजकुमारी होती आणि ती जे काय बोलत होती, तिच्या वाणीमध्ये गत जन्मातले यांचे जे गुरु होते बिल्वमंगल ठाकूरांचे, ते बोलत होते. ते या चिंतामणीच्या वाणीमध्ये स्थित होऊन ते बोलले आणि यांना बोध एकदम झाला की आपण काय चुकीचं, किती चुकीचं वागलो. आणि मग ते पाठीमागे त्यांनी चिंतामणीकडे बघितलं सुद्धा नाही. त्यांनी घर सोडलं आणि ते वृंदावनात गेले. आता वृंदावनात जात असताना परत त्यांना एक सुंदर स्त्री दिसली. तिने छान अंबाडा, गजरा वगैरे घातला होता आणि परत ते आकर्षित झाले आणि ते स्त्रीच्या पाठी चालू लागले. आणि या बाईला समजलं कोणीतरी अनोळखी माणूस आपल्या पाठी येतोय. ती पण जोरात चालू लागली आणि आपल्या घरी गेली. आणि घरी गेल्यावर आतमध्ये तिने दार बंद केलं. बाहेर वरांड्यामध्ये तिचे यजमान बसले होते. हा बिल्वमंगल ठाकूर तिच्या घरी गेला आणि त्या यजमानांना सांगितलं, त्या बाई आता आतमध्ये गेल्या, त्यांना बोलवाल का? मग हा जो नवरा असतो या बाईचा, ते आतमध्ये जाऊन आपल्या बायकोला बोलवतात. ती आल्यानंतर तो म्हणतो त्यांना, माताजी तुमच्या अंबाड्यातला आकडा मला देता का? आणि ती बाई तो आकडा देते. तो आकडा घेऊन ते आपले दोन्ही डोळे फोडतात की मी कृष्णाकडे जायला निघालो होतो, पण या इंद्रियांनी मध्येच अडथळा निर्माण केला. अशा इंद्रियांची काय गरज आहे मला? आणि मग ते वृंदावनात गेले. तिकडे त्यांनी अनेक सुंदर सुंदर भजनांची रचना केली, सुंदर गाणी, सुंदर कविता केल्या त्यांनी. आणि त्यात लिहिलेलं आहे की कृष्ण स्वतः ते भजन म्हणत असताना, गाणी म्हणत असताना स्वतः येऊन ऐकायचे. तर या गोष्टीवरून आपल्याला बोधार्थ काय समजतो की आता आपल्यामध्ये सुद्धा अवगुण असतात, त्यामुळे हे असं नाही करायचं आपण. आणि ते हळू हळू ते जाऊ शकतात जेव्हा आपण कृष्णाचं नाम घेतो तेव्हा. पण ते हळू जातात. ज्याप्रमाणे पंखा फुल स्पीडवर असतो, तो जेव्हा तुम्ही स्विच ऑफ करता तेव्हा लगेच थांबतो का?
हळूहळू हळू तो थांबतो. त्याचप्रमाणे आपल्याला सुद्धा लक्षात आलं पाहिजे कुठली इंद्रिये आपल्यामध्ये आणि कृष्णामध्ये एक ब्लॉकर म्हणून उभी आहे आणि त्याच्यावर आपण स्वतःहून ऍक्शन घेतली पाहिजे एका प्रगत भक्ताच्या मार्गदर्शनाखाली. तर अशा तऱ्हेने हा आजचा अध्याय संपलेला आहे. कुमुदा माताजी आलेल्या आहेत का? तर आज आपण काय बघितलं, अर्जुनाचा प्रश्न होता की कुठली भक्ती परिपूर्ण आहे, अव्यक्त निर्विशेष ब्रह्माची की कृष्णा तुझ्या सगुण श्याम सुंदर रूपाची. मग उत्तर कृष्णाने दिलेलं आहे की सगुण रूपाची भक्ती परिपूर्ण आहे. मग भक्तीमध्ये आपल्याला मल्टिपल चॉईस दिलेले आहे. तुम्ही अनन्य भक्ती करू शकता. अनन्य भक्ती करता येत नाही तर साधना भक्ती. साधना भक्ती सुद्धा तुम्ही नाही म्हणता, मग निष्काम कर्मयोग करा. निष्काम कर्मयोग नाही म्हणता, मग सकाम कर्मयोग करा. सकाम कर्मयोग नाही म्हणता, ज्ञान योग करा. तेही नाही म्हणता तर ध्यान योग करा. तेही नाही म्हणता तर कर्मफळाचा त्याग करा. अशा तऱ्हेने आपल्याला मल्टिपल चॉईसेस कृष्णाने दिले आणि जे सगळे आपण त्यापैकी कुठलेही मल्टिपल चॉईस केले की मग आपण अनन्य भक्तीवर येऊन स्थित राहतो. आपण अनन्य भक्तीने कधीच सुरुवात करू शकत नाही. आपण हळूहळू एक एक पायऱ्या चढत अनन्य भक्तीपर्यंत पोहोचू शकतो. आणि मग शेवटी कृष्णाने सांगितलंय त्याला एका भक्तामध्ये कोणते गुण आवडतात. आता मी पटकन गीता महात्म्य म्हणते आणि मग तुमचे काही प्रश्न असतील तर ते घेते. कुमुदा माताजी